आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्रीगणो डेव्हलपर्स. जेजुरी नगर परिषद राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियाना अंतर्गत आणि लर्निंग लिंक फाउंडेशन आणि मास्टर कार्ड मार्फत आज प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. सदरील कार्यक्रमास नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे तसेच सहप्रकल्प अधिकारी बाळासाहेब बगाडे, अमर रणवरे लीड कन्सल्टंट, स्वाती दुधाला, अविनाश टिकार, रेशमा मोरे उपस्थित होते. लर्निंग लिंक फाउंडेशनच्या वतीने डिसेंबर 2021 डिजिटल साक्षरता, बिझनेस प्लॅन, डिजिटल मार्केटिंग हे 4 दिवसीय प्रशिक्षण घेण्यात आले होते. या प्रशिक्षणाचा लाभ 31 महिलांनी घेतला. सदरील महिलांमार्फत प्रकल्प अहवाल सादर करण्यात आले होते. या प्रकल्पाच्या मधून 19 महिलांचे प्रकल्प निवडण्यात आले आणि ह्या महिलांना प्रत्येकी 5,000 रुपयांचे बीज भांडवल मंजूर करण्यात आले. दिनांक 11 मार्च 2021 रोजी यशोदा पुणे येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये जेजुरी येथील 5 महिलांचा माननीय खासदार वंदनाताई चव्हाण यांच्या हस्ते धनादेश आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला होता. त्या अनुषंगाने दिनांक 25 मार्च 2022 रोजी उर्वरित 26 महिलांना प्रमाणपत्र प्रभारी मुख्याधिकारी निखिल मोरे यांच्या हस्ते देण्यात आले. त्यावेळी महिलांना सक्षम आणि उद्योजक महिला कसे बनता येईल याबद्दल मार्गदर्शन दिले. सदरील वेळी महिला बचत गटाचे प्रशिक्षणामध्ये सहभागी असलेल्या महिला सभासद उपस्थित होते. जेजुरी नगर परिषद वस्ती तर संघामार्फत सर्व उपस्थित मान्यवर यांचे अमर रणवरे समुदाय संघटक यांनी आभार मानले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी निलेश प्रकाश भुजबळ, पुरंदर. त्याचा एक त्यातून काही इन्कम आपला स्वतःचा जनरेट करून घेतला. चांगल्या अशा गोष्टी आहेत, चांगल्या आयडिया आहेत, त्या लोकांनी म्हणजे महिला पुढे येऊन ते इम्प्लिमेंट करतात. एक खूप आनंदाची अशी गोष्ट आहे. एक अजून एक सांगायचं वाटतं की आपल्या इथं जवळ 50 किलोमीटरवरती जेजुरी आहे, किंवा पुरंदर तालुका पुण्यासारख्या मोठ्या 40-50 लाख लोकसंख्या असलेल्या शहरापासून जवळचा आहे. तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला बाजारात फिरताना इतरत्र बऱ्याच गोष्टी दिसतील. म्हणजे मला एक ऑब्झर्व झालेलं असे की तुळशीबाग किंवा इतरच्या पेठामध्ये फिरताना आपल्याला दिसतं की ऊस जो असतो आपला, तो ऊस व्यवस्थित कट करून चौकोनी ठोकळे करून तो एक 4 ते 5 म्हणजे एका कांडीचाच ऊस असेल तो, त्याचं जवळपास ते 15-20 रुपयाला तिथं विकत असतात. म्हणजे आजकाल शहरामध्ये काय, शहरामध्ये आहेत नोकऱ्या मोठ्या प्रमाणात आहेत, खर्च करणारे लोक आहेत, त्यांना महत्वाचं काय लागतंय, आकर्षक पॅकिंग असलं पाहिजे आणि त्याबरोबर त्यांना हायजीन असलं पाहिजे. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा.